हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार कॅफेचिनो। त्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून साखर घेतलेली आहे। हे पहा, इथे 1 टेबलस्पून आहे माझ्याकडे मेजरिंग। नसेल तर तुमच्या घरात जो चमचा अवेलेबल असेल त्याने साखर मोजून घ्यायची आणि कॉफी। तर इथे 2 टेबलस्पून शुगरसाठी मी 1 टेबलस्पून भरून कॉफी घेतेय। शक्यतो ह्याला जास्त कॉफी टाकावी लागते, 2 टेबलस्पून, पण मी इथं 1.5च टाकणार आहे। हे पहा, इथे मी 1.5 टेबलस्पून कॉफी घेतलेली आहे आणि 2 चमचे मी घेतलेले आहे साखर। आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत गरम केलेलं पाणी। हे पहा, हे 3 चमचे आपल्याला टाकायचं आहे। हे गरम पाणी आहे। आता आपण ही कॉफी बीटरच्या सहाय्याने फेटायची आहे, जोपर्यंत की ह्याचं छान असं फ्रॉथ होत नाही। आपण बघायचं आहे की ह्याचा फ्रॉथ कसा आहे। अजूनही ह्याचा फ्रॉथ तसा घट्ट झालेला नाहीये। आणि हा जो फेस जो बनतो, जो कॉफीचा बेस, हा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता एअरटाईट कंटेनरमध्ये 1 हफ्त्यापर्यंत, आणि कधी पण कॉफी एन्जॉय करू शकता। तर आपण आणखी ह्याला बीट करून घेणार आहोत। हे बघा, थोडंसं मिक्स करून घ्या आणि परत एकदा बीट करूया आपण। हे पहा, आता आपला बेस जो आहे तो तयार झालेला आहे कॉफीचा। तुम्ही बघू शकता, इथे मी तुम्हाला दाखवते एका चमच्याच्या साहाय्याने। हे पहा, आपला बेस तयार झालेला आहे। आता पण ह्याची कॉफी बनवणार आहे। हे पहा, आपला बेस रेडी आहे। आपण साईडला ठेवूया। आणि हे दूध आहे जे मी गरम करून घेतलेलं आहे, तुम्हाला वाफा दिसत असतील। आता विस्करने थोडंसं फेसायचं आहे, म्हणजे ह्याच्यात थोडासा फ्रॉथ पण गरजेचा असतो कॉफीला। त्यामुळे हँड विस्करनेच आपण विस्क करणार आहोत, ज्याच्यामुळे ह्याचा फेस बनेल। किंवा तुम्ही ग्लास वर खाली करूनही ह्याच्यात फेस आणू शकता। हे पहा, दुधाला छान फ्रॉथ आली आहे। आता आपण ह्याचं प्लेटिंग करूया।
इथे मी 2 सुंदरसे काचेचे ग्लास घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण बेस टाकणार आहोत. 1 स्पून, खाली टाकायचा आहे. तुम्हाला जास्त आवडल्यास तुम्ही आणखीनही घेऊ शकता. आता हे पहा बेस टाकून झालेला आहे आपला. आता आपण हे जे फेसवलेलं दूध आहे हे हळूहळू ह्याच्यावरती ओतणार आहोत. हे पहा तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला थोडं जवळून दाखवते. हे पहा जवळून दाखवण्यासाठी मी थोडा कप उंचावर ठेवलेला आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं दिसतंय आपलं हे फेसलेलं दूध आहे माझ्या हातात. हे पहा. आता ह्याच्यावरती आपण थोडीशी कॉफी पावडर स्प्रिंकल करणार आहोत. तुम्ही एका चिमटीने टाकू शकता. हे दिसायलाही आकर्षक लागतं, असं चवीलाही आणि बघण्यासाठी खूप छान वाटतं. ही पहा आपली होममेड कॅफेचिनो तयार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये 1 स्पून टाकून ही मिक्स करून अशी मिक्स करून पिऊ शकता. ठीक आहे.